सर्वात जवळचा क्लोज मित्र, माझा आवडता मित्र प्रवीण याच्याबरोबर मी करतोय. अरे तू रेकॉर्ड करते का फालतू मी तर माहीतच नाही मला. नाही पण अजून काय. सो फ्रेंड्स, हाय, वेलकम बॅक आफ्टर अ व्हेरी लॉंग ब्रेक. आय नो खूप मोठा गॅप झाला आहे. लॉकडाऊनमुळे मला ऑलमोस्ट 5-6 महिने ते पूर्णपणे बाहेर पडता आलंच नाही. आणि मी माझं अहोभाग्य समजेन की आफ्टर सच अ लॉंग ब्रेक आय गॉट अ अपॉर्च्युनिटी टू कम आउट टू कंटिन्यू माय जर्नी, माझा प्रवास विथ द very close, very loved one, very unique person of my life, my friend Praveen Nagrale. I'm damn sure त्याला पण खूप एक्साइटमेंट, आनंद होत असणार टू बी ऑन माय ब्लॉग. मी चालतं कॅज्युअल, इट्स ओके, नॉर्मल. So what I was saying is कि I'm just making this video to have a introduction of my co-passenger of this journey, किंवा या प्रवासाचे सहभागी. एक नमुन्याला तर तुम्ही आत्ताच भेटलात, ज्याचं नाव आहे प्रवीण नगराले. सो वी विल हॅव अ शॉर्ट इंट्रो काइंड ऑफ सेशन विथ ऑल दीज पीपल. आणि 2 नमुने तिथे फोटोग्राफी करतात. आय विल ट्राय टू शो यू दॅम. तुम्हाला दिसतंय की नाही आय डोंट नो, बट टू बी ऑनेस्ट हा नजारा खूप युनिक आहे आणि इथे सहज कोणी हरवून जाईल. ओके, so here is the second co-passenger of this journey, Mr. Jignesh Pitadia, right? Pitadia. A very small intro kind of thing you can have. थोड़ा इस साइड आ जाए. बोलना क्या, लेकिन क्या बोल, थोड़ा गैप दे, अपने बारे में थोड़ा बता. दिस इधर लगे. अच्छा, इधर उधर जहाँ पे ऐसे करते करते नीचे चला जाएगा. तो जल्दी फटाफट फिनिश. Hi guys, my name is Jignesh and I really enjoying this beautiful scenery at Pandhatara. Scenery, when he is talking about scenery, so I'll show you the scenery. So I really enjoying this place. This is really awesome. सुनना तो हिंदी में भी बोल सकते हैं. ही जागा जी आहे खूपच चांगली आहे आणि खूपच छान आहे. तुम्ही पाहू शकता, निसर्ग खूपच अद्भुत आहे. स्मॉल इंट्रोडक्शन. लहानपणापासूनच असं आहे. आता थोडं वेगळं कलर कोडिंग डिफरंट झालं. बोल ना स्वतःबद्दल, कॅन टेल अबाउट युअर हॉबीज, लेटेस्ट का करतोस, काय वाटतं तुला, आणि या लोकेशनबद्दल काय वाटतं. स्पेशली हरिश्चंद्रगडबद्दल बोलायचं तर हे लोकेशन हिस्ट्री त्याची वेगळी आहे. थोडंसं देवधर्माबद्दल पण आहे, थोडंसं राजा महाराजांबद्दल पण आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रात पर्यटनासाठी सर्वात महत्त्वाची स्थळे म्हणजे की आपले गडकिल्ले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जी वाटचाल दिलेली आहे, त्या वाटचालीचा आपण योग्य रीतीने वापर करावा. बस गडकिल्ल्यांवरती गेल्यावरती कचरा करू नये आणि ज्या आपण गोष्टी करतो, मानव प्रदूषण जे करतो, त्या सगळ्या प्रदूषणापासून आपण कमीत कमी प्रदूषण करू, या सगळ्या गोष्टींचा आपण प्रयत्न करावा. बाकी महाराष्ट्र भरपूर मस्त आहे फिरण्यासाठी. महाराष्ट्रच नाही, आपला भारत पण मस्त आहे. फिरत राहा, आनंद घेत राहा, नवीन नवीन अनुभव घेत राहा आणि आनंदी राहा.
ये अभयारण्य है अभी साले चिंदीगिरी करो मत हाँ? म्हणजे मतलब चलो वलो मत रास्ते पे ऐसे खुले में इकडे जंगलात हे आहे हा? अभयारण्य बोलतात कशाला रिझर्व लँड पार्क फॉर ॲनिमल्स वेयर द ह्यूमन एंट्री इज रिस्ट्रिक्टेड बेसिकली अपन ऐसे ही जगह पे आता है प्राइवेट लेपर्ड वेपर्ड बहुत मुश्किल से मिलेगा तेरे को बट मतलब मिलेगा ना हाँ म्हणजे मिलेगा बोलतो मी मुश्किल म्हणजे आहेत ना हाँ